नमस्कार. आता आपण हे दोन चौकोन कसे जोडायचे ते शिकत आहोत. हे चौकोन मी बॉर्डर करून कशी जोडते ती पद्धत दाखवते. आपण जेव्हा बॅग्स किंवा ब्लँकेट्स वगैरे बनवतो तेव्हा असे छोटे चौकोन बनवल्यानंतर ते कसे जोडायचे त्याच्या पण पद्धती आहेत वेगवेगळ्या. त्यातली ही एक पद्धत मी तुम्हाला बॉर्डर करून कसे चौकोन दोन जोडायचे ते शिकवते. तर ह्या चौकोनाला मी ऑलरेडी एक बॉर्डर केलेली आहे. आता ती बॉर्डर कशी करायची ते ह्या चौकोनाला मी दाखवते. हा चौकोन कसा करायचा तो मागचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिसेल. आता ह्या चौकोनाला आपण अशा पद्धतीने आधी पहिल्यांदा बॉर्डर करून घेऊयात, मग नंतर ते दोन्ही कसे जोडायचे ते शिकूयात. त्याच्यासाठी हा धागा मी ह्या गॅपमधनं घेते काढून. आता ह्या गॅपमध्ये आपल्याला 3 खांब तयार करायचे आहेत. 3 खांब तयार करण्यासाठी 3 साखळ्यांचा पहिला खांब आपला नेहमीप्रमाणे 3 खांब, 3 साखळ्या, 3 खांब. आता 2 खांब अजून ह्या गॅपमध्ये आपण करूया. 1 आणि 2. हे झाले 3 खांब. आता हा चौकोन बनवताना आपण ह्या 3 खांबांमध्ये एक साखळी घेत होतो. आता घ्यायची नाहीये, आपण डायरेक्टली ह्या गॅपमध्ये येऊन 3 खांब तयार करायचे आहेत. 2 आणि 3. तिकडे 1 2 आणि 3. या पद्धतीने आपण मिळत जायचं कोपऱ्यापर्यंत. 1 2 3. कोपरा आला की 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब. 1 2 3. 3 खांब, 2 साखळ्या आणि 3 खांब कोपऱ्यामध्ये. 1 2 3. परत ह्या बाजूला सगळ्या कॉर्नर येईपर्यंत 3 खांब गॅपमध्ये घ्यायचे डायरेक्टली. 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3. कॉर्नरला 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब. 1 2 3. 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब. 1 2 3. अशा प्रकारे ह्या गॅपमध्ये 3 खांब आणि कॉर्नरला 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब आणि परत 3 खांब आणि कॉर्नरला जाऊन 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब. अशा प्रकारे आपण या शेवटपर्यंत येऊयात. कंटिन्यू करूयात. 3 खांब, . 1
कोपरा आला आहे. कोपऱ्याला शेवटचा हा कोपरा, त्यामध्ये 3 खांब, 2 साखळ्या, दोन साखळ्या आणि 3 खांब. हा कॉर्नर झालं. आता ह्या पहिल्या खांबाच्या तिसऱ्या साखळीमध्ये जाऊन स्लिप स्टिच करूयात. ही आपली बॉर्डर झालेली आहे. धागा तोडून घेऊयात आपण आता. या पद्धतीने आपण ही बॉर्डर केलेली ह्याची. आता ह्या 2 चौकोनाच्या समोरच्या दोन्ही बाजू, ह्या दोन्ही समोरच्या बाजू आपण समोरासमोर आणूयात आणि ह्या 2 मागच्या बाजू अशा ठेवायच्या आणि समोरासमोर ह्या 2 बाजू आणून ह्या आपण इथून जोडायचं आहे. तसं ह्या कोपऱ्यात येऊयात आता जोडण्यासाठी. धागा घेतला मध्ये, एक साखळी घेऊयात. या कोपऱ्यामध्ये एक साखळी घेतली. आता ह्या चौकोनाचे 3 खांब आणि ह्या चौकोनाचे 3 खांब असे आता आपण एकत्र जोडायला जायचे. आता पहिला खांब घेतला, ह्याचा पहिला खांब, ह्या चौकोनाचा पहिला खांब आणि ह्या चौकोनाचा पहिला खांब असे हे दोन्ही एकत्रित घेऊन इथे एक मुका खांब तयार केला. आता दुसऱ्या खांबात जायचं आहे. दुसऱ्या खांबातनं ह्या दुसऱ्या खांबात जाऊन हे मुका खांब घेऊयात. हा तिसरा खांब आहे. हा तिसऱ्या खांबातनं ह्या दुसऱ्या चौकोनाच्या तिसऱ्या खांबातनं जाऊन मुका खांब घेतला. आता ही मध्ये इथे गॅप राहते, ह्या गॅपमध्ये एक मुका खांब घेऊयात. घेऊन आत आणि मग अशा पद्धतीने प्रत्येक खांब, इकडचे खांब आणि समोरच्या चौकोनाचे खांब असे एकत्रित आपण जोडत जायचे. गेले. तिसरा खांब, तिसरा खांब, गॅपमध्ये एक खांब घेऊयात, मुका खांब घेऊयात इथे. अशा प्रकारे खांबासमोरचे खांब एकत्रित घ्यायचे आपण मुका खांब घेऊन. मधल्या गॅपमध्ये मुक्का खांब, गॅपमध्ये
कोपऱ्यात आलो की परत एक मुकाखांब घेऊन टाकायचं इथे. झाली बॉर्डर जोडून आपली. या प्रकारे हे आपण 2 स्क्वेअर जोडलेले आहेत. बॉर्डर करून 2 चौकोन जोडण्याची ही पद्धत आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सीमाज क्रिएशन चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.